the cell suspension culture and what are the application of cell suspension culture. So without wasting our time for reintroduce this topic, I start with the detail about this point, that is a cell suspension culture. And second is metabolite is our second point from the last week, so we will discuss it later on. So start with the cell suspension culture. As I told you in the earlier lecture, this type of a culture we can obtain from the callus, and this type of culture is very useful to get high production of your desired product, and that product may be any metabolite, any vitamins or any protein, or it may be thousands of compounds that you have an interest. So if you want to obtain any type of plant product which is anyhow useful for the humans or any other animals, then you can produce that particular compound with the help of cell suspension culture. So this is the हॅलो हा हॅलो इतका वेळ मी काय बोलले ते ऐकू आलं? स्टार्टिंग काय म्हटलं? होतं पण आवाज ब्रेक होत होता. हा बरं, थोडक्यात मला सांगता का मी काय सांगितलं? कारण की बहुतेक मध्ये माझा आवाज काय ब्रेक झाला किंवा म्यूट झालेला, तर तुम्ही कुठेपर्यंत ऐकलं मला काय आयडिया नाही. तर जर सांगते का मला मी काय बोललो, तुम्ही काय ऐकलं? पटकन कोण पण, ऋतुजा, कुणाल, मी काय बोलत होते काय ऐकलं मला सांगा पटकन. येस मी काहीच ऐकू येत नाही तुमचा आवाज. ऍक्च्युली मी थोडा नव्हता येत. स्टार्टिंगचा आवाज मग मध्ये जेव्हा तुम्हाला येत नसतो ना, म्हणजे सगळ्यांनाच येत नसतो, एखाद्याला येत नसेल तर तो त्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या इंटरनेटचा इश्यू असू शकतो. पण जर सगळ्यांनाच येत नसेल, डिस्प्ले होत नसेल काही मी जे दाखवायचा प्रयत्न करते, तर मला सांगत चला. मध्ये इंटरप्ट केलं तरी काही हरकत नाही.
बरं, चला आता पहिल्यापासून स्टार्ट करते आणखी. बहुतेक तुम्हाला सगळ्यांना आवाज नाही गेलेला माझा नीट. तर मी काय सांगत होते, लास्ट टाइम आपण बघितलंय अबाउट इंट्रोडक्शन व्हॉट इज अ सेल सस्पेन्शन कल्चर. सेल सस्पेन्शन कल्चर इज ऑल्सो नोन ॲज अ सिंगल सेल कल्चर. तुमच्या नोटबुकमध्ये आता सध्या लिहून घ्या, सेल सस्पेन्शन कल्चर ऑल्सो नोन ॲज सिंगल सेल कल्चर. सस्पेन्शन का बरं आहे? कारण की आपण हे जे काय एक्सपेरिमेंट करणार आहे तो लिक्विड मीडियम मध्ये करणार आहे, म्हणून त्याला सस्पेन्शन म्हणायचं. जेव्हा लिक्विड टाईप येतो कुठल्याही गोष्टीमध्ये तर ते सस्पेन्शन असतं. म्हणजेच आणि इथं त्या लिक्विड मीडियम मध्ये तुमच्या सेल्स काय म्हणायचं इमर्ज झाल्यात किंवा त्यात बुडलेल्या आहेत किंवा त्यातच आहेत, म्हणून ते सेल सस्पेन्शन कल्चर. तिथं सेल त्या लिक्विड मीडियम मध्ये थ्रू आउट एक्सपेरिमेंट तुमच्या असणार आहेत, म्हणून त्याला सेल सस्पेन्शन कल्चर. सिंगल सेल कल्चर, सिंगल कशासाठी? कारण की इथं ऍग्रिगेट नाहीये, इथं एक एक सिंगल सेल सेपरेट फॉर्म मध्ये आहे आणि ती सिंगल सेल तिचं होल मेटाबोलाइट जे पाथवे आहेत ते सगळं ती स्वतः सिंगली रन करत असते. त्यामुळे इथं दुसऱ्या सेलचा कुठली इन्व्हॉल्वमेंट नाहीये. ती एक सिंगल सेल स्वतःच्या सगळं थ्रू आउट लाईफ जी म्हणता येईल तुम्हाला ती तिथं सगळं प्रोसिजर चालू आहे. सिंगल सेल कल्चर, तिथं एक सिंगल सेल ना आपण आपला प्रोडक्ट जो आपल्याला मिळत आहे टार्गेटेड प्रोडक्ट साठी आपण हे सगळं कल्चर करत असतो. तर सेल सस्पेन्शन कल्चर नोन ॲज सिंगल सेल कल्चर. आणि जसं as I told you earlier, this type of culture have a very much advantage because using this culture, whenever I am talking about this culture, so you have to remember this means cell suspension culture or single cell suspension culture. The advantage. Hello. The so the advantage of this culture is from this type of a culture you can get plenty of your product throughout the year and year, because sales are multiplied by itself in that culture and they are producing continuously that product may be any type of a vitamin, any type of protein, any type of a secondary metabolites, hormones. These all are included in this whole procedure. Whatever is your interest, you can obtain that product from this type of culture, because every compound or every product which are produced by those plant cells, if that plant is capable to produce that particular compound and synthesis of that product done in callus culture, because to obtain a callus culture is a step go to with this cell suspension culture. If that product is produced in callus culture, then it is obvious that when you disaggregate that callus and put it into a flask and incubate that flask, then definitely that product come into a cell suspension culture, and you have to purify that compound from that cell suspension culture, and then you got a lot of product in your hand and you can sell that product or you can use that product for any purpose. Thousands of compound or proteins or metabolites you can obtain with the help of this culture, and this type of culture is continuously working in many industries to produce our drugs and vitamins and other metabolites which are useful for our human life as well as for other animals, because plant is the only one source in this earth which having multiple compounds which are helpful rather than plant with but those are also those are also helpful for the rest of living system. So you can produce or you can obtain all these compounds with the help of this type of a culture, and this culture started or this type of a first experiment to obtain this type of a culture is done in 1902 by the scientist Herberland.
I will share the file so you can write the name of that scientist in your notebook. Just a second. This cell first experiment or a first success to obtain the cell suspension culture or a single type of a cell culture is done in 1902 by a scientist, Herberland. स्क्रीन नाही होते. हा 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 एकच मिनिट दिसते आता दिसते का मॅम? हा. जर मध्ये माझा ब्रेक झाला तर मला इंटरप्ट करू शकता, काही हरकत नाहीये, कारण की आता ही स्क्रीन माझ्या समोर असते ना, तर मला ते गुगलवरच दिसत नाही की तिकडं काही नोटीस आली असेल किंवा काय, कारण की ती जी आपली काय म्हटलं झाली. आपली जी गुगल मीटची स्क्रीन आहे ना, ही जी जिथे आपण सगळे कॅन्डिडेट आता लॉग इन आहे, तर ही स्क्रीन मला तिकडे दिसत नाही. त्यामुळे इथे नोटीस येते ना की तुमचे इंटरनेट कनेक्शन स्लो आहे किंवा काही इंटरप्शन झाले, तर ती नोटीस मला दिसत नाही. तर काही जरी अडचण झाली, माझा आवाज असेल काही दिसत नसेल तर मला लगेच सांगा. तर Harlan is the scientist who discovered or have a success first time to obtain a single culture in 1902. You have to remember this name because this may be your MCQ question in future. So you have to remember this name. He made a first attempt to isolate. Isolate म्हणजे तो आपला कॅलस आहे, हे सगळं कशापासून करणार आहे आपण? कॅलस करणार. कॅलस पासून सिंगल सेल ऑप्टेन करणं. असं नाही की कॅलस तुम्ही डिग्रेड केला, म्हणजे डिसॅग्रिगेशनच्या आपण भरपूर प्रोसिजर आहे त्या आपण बघणारच आहे मीनवाईल. तर त्या कॅलसमध्ये सेल आहे ज्या एकमेकांना अटॅच झाल्या, तर त्यांना एक सिंगल सेल आपल्याला सेपरेट करायचे. मग ती अशीच रॅन्डमली करतो का आपण? नाही, त्याच्यासाठी स्पेसिफिक प्रोटोकॉल आहेत. ते प्रोटोकॉल फॉलो करून तुम्हाला तो कॅलस मधला सेल्स डिसॅग्रिगेट करायचे आहेत, म्हणजे सेपरेट करायचे. सेपरेट करायच्या वेळेला मे बी त्या सेल्स डेड होऊ शकतात, तिथं काही प्रॉब्लेम होऊ शकतो, तर त्या डिसॅग्रिगेशनच्या वेळेला काय सेल मरणार हे ऑब्वियसच आहे, पण मोस्ट ऑफ द सेल झाल्या नाही पाहिजेत. अगदी काय हरकत, कारण की ज्या बाकीच्या उरलेल्या लाईफ सेल्स आहेत त्या काय होणार आहे, त्याच्यापासून तुम्हाला न्यू कल्चर मिळणार आहे, आणि न्यू सेल्स आहेत दोज आर able to produce our interested product. So it is one of the you can say tricky point to isolate specific cell in a single manner. He did isolate and culture. Once you obtain or isolate a single cell or separated cell in a live form, then you can culture those cells in particular nutrient media, which is we already optimized for the callus culture. You can use that same type of a media for the single cell culture, because in solidified media there is one compound which is more than or additional besides cell suspension culture, that is agar, which is playing role to solidify that media. Once you successfully attain the growth of callus culture in particular nutritional media, then you can use that media for the cell suspension culture, because the plant material is same, your goal is same, because you want to grow or develop that particular cells for the production of your desired compound. So the media which is used in callus culture, you can use that same media for the cell suspension culture, because you want to grow that same type of a cell from the callus into the liquid medium. So just you have to eliminate or remove the agar, and all other compound you can add in the same concentration. Because why same concentration? Because you already optimized that particular concentration of all micronutrient, carbon sources, vitamins, other growth hormones, etc., etc. So at that particular concentration, your cell or your type of a cell is now able to develop fully and to produce that
compound in larger amount. So you have to use same media, but you have to remove agar. So when once you obtain or you isolate the cells from that callus culture, then you can grow them into a liquid medium having same composition, same concentration compared to callus culture media, and you can grow that cells in particular uh, instrument or particular flask with the same temperature condition, with the same humidity condition, but you have to check the contamination regularly, because there are more possibilities of the contamination compared to callus culture, because as we know, we are performing callus culture into the petri plate. Okay, and that petri plate are sealed with the cap, and again we are sealing that caps or leads with the um, cellotape. There is a one type of cellotape which is used particularly for the plant tissue culture. That cellotape or sealing tape is called as I think एक मिनिट. मॅडम स्क्रीन दिसे नाही काय? दिस ते शेअर केलेली आहे. कुणाला सर? हा मला आता एक 30 सेकंद झालं दिसती. दिसत नाही. काहीतरी माझंच नेटवर्कचा ओके. प्रॉब्लेम असेल मग. मग ठीक आहे, मी सांगते की ह्याच्यात तुम्हाला कंटॅमिनेशनचे चान्सेस जास्त असतात. तर का असतात? कारण की कॅलस कल्चर मध्ये काय करतो आपण, वी आर परफॉर्मिंग कॅलस कल्चरिंग ऑन plates, petri plates, and we are covering that petri plates with the lead, and again we are sealing the upper and lower part of that petri plate with the cellotape. That is a clear tape असं काहीतरी म्हणतात त्या टेपला. ती फक्त पीटीसी मध्ये वापरतात, आपली टेप नसतात वापरत त्याला. तर ती त्याच्यानं आपण त्या प्लेटचे जी लीड खालचा पोर्शन आहे, असे दोन पार्ट असतात ना पेट्री प्लेटला, तर ते दोन्ही पार्ट सील करतो, आणि ते सील केल्यामुळे त्याच्यात तो जो गॅप असणार आहे लीड मधला खालच्या पोर्शन मधला, त्या पोर्शन मधनं मायक्रो ऑर्गॅनिझम जाऊ नये यासाठी आपण ते सील करतो. तर इन दिस केस, in cell suspension type of a culture, there are more possibilities of a contamination, because you are dealing with this in a flask, that is a 250 ml 500 ml flask, and you are covering that flask with the aluminum foil, not with the cotton plug. The cotton plug having more pores, and through that pores with the air, microorganism can enter into your flask. So when you are performing cell suspension culture, you can't use cotton plug. Instead of a cotton plug, you use aluminum foil or that type of tape which I said earlier, clean tape you can say. You can use that clean tape to cover the mouth of your flask. And also there is a one reason for the more contamination, because your flask is of having more height compared to petri plate. There is a more portion which is having area with the largest air, and that in that area there is a possibility of have with the air having some of microorganism, and it is obvious that once there is availability of nutrients, type of a nutrient, organism can easily grow. So this is another reason for the having problem of contamination. So while preparing your culture media or doing experiment, you have to taken care about the contamination, not to have contamination. So this is the major problem of this type of culture. So once you isolate single cells, then you are starting with the culture. Then it is and if you taken the precautions, then it is very simple to get this type of a culture and your particular product. So Haberland made a first attempt to isolate and culture single cells from leaves of flowery plants. Although he failed to achieve the division of free cells, his work stimulated workers to pursue investigation on these lines. As you can see, he failed
for to achieve the division of a free cells. Once you isolate the cells from the callus, maybe if they don't divide into other cycle, then you can't get your particular product day by day, because the first cell or a first uh, what you can say a first batch of cells, once it get dead, then you can't get more product. But if that first group of cells is from that group of cells, if some cells are capable to divide, then you obtain regular or continuous culture in your hand, and they are able to produce your desired product, and you will get the continuous production of your desired product. So this is one major point you have to remember. If you are isolating the cell, then they must have a capacity to divide itself into another cells, and then only you can get your product in a large amount. So Hyperland achieve the first success or attempt to isolate and culture, but those cells are not capable to divide themselves into another cells, and that's why his experiment get failed at some level. But he inspired the other peoples or other scientists to get more and more experiments on this type of a culture and achieve the success. Today, the progress in this field is spectacular. That it is possible not only to culture free cells but also to induce divisions in a cell and to raise whole plant from it. का सारखं सारखं लेफ्ट होत आहे आणि ऍड होत आहे. हॅलो, सारखं सारखं लेफ्ट होऊन परत परत ऍड होत बसू नका, मला डिस्टर्ब होते बाळानो. कारण त्या स्क्रीनवर येत बसायला लागतं परत. मिस पार्टिसिपंट्स ऍड होत आहेत, ऍड कर. आणखी कोण नाही आले, एवढंच आहे. कोण आणखी कोण राहिलं व्हायचं म्हणजे कोणाचा मेसेज वगैरे आला? अमितचा मेसेज आला होता, मला ऍड करायला. झालं झालं की हा अमित बावळेकर. मी काय बोलते कळतंय ना का वन वे होते, डोक्याच्या वरनं चालले? नो मिस, कळतंय. बाकी त्यांना बाकी कोणी दुसरी रिप्लाय द्या, कुणाल आणि ऋतुजा सोबत. कळतं बाकीच्यांना? हा समजतंय मी. तर हे जे सिंगल सेल आहे, सेल सस्पेन्शन कल्चर आहे, त्याच्यापासून तुम्ही फक्त प्रोडक्ट्स नुसता लार्ज क्वांटिटीमध्ये नाही तर त्याच्यापासून होल प्लांट पण तुम्ही रिजनरेट करू शकता. कसं काय? कारण की जी डिवायडिंग सेल्स आहे, म्हणजे ज्याच्यात कॅपॅसिटी आहे टू डिवाइड, ती सेल डिवाइड होतीये म्हणजे एकाचे दोन करणार, आणि त्याला जर तुम्ही पर्टिक्युलर मीडिया पर्टिक्युलर न्यूट्रिएंट्सला देत गेला तर प्लांट सेलची पहिलंच काय म्हणतात काय की प्लांट सेल्स ह्या टोटिपोटंट आहेत. टोटिपोटंट म्हणजे एका टाईपच्या सेल्स पासून तुम्ही कुठल्याही टाईपची सेल त्याच्यातनं रेज करू शकता, किंवा त्याकडे स्वतःकडे जशी कॅपॅसिटी आहे कुठल्या पण टाईप सेल मधून होल प्लांट जनरेट होऊ शकतं. जसं की ह्युमन ते आहे की आपण लिव्हरची सेल घेतली तर लिव्हरची सेल हार्ट सेल सारख्या सेल किंवा न्यूरॉन्स तयार नाही करू शकत. लिव्हरच्या सेल ह्या लिव्हर सारख्या सेल तयार करणार, त्यातल्या पण त्या वेगवेगळ्या टाईपच्या सेल्स आहेत. तर त्या एकमेकाच्या दुसऱ्या कुठल्या फॉर्म मध्ये स्वतःला कम्पॅटेबल करून नाही, स्वतःचा जो टाईप आहे तशाच टाईपच्या सेल तयार करतात. त्यामुळं हे आपलं डिसएडव्हान्टेज आहे. त्यामुळं आपण अजूनपर्यंत ब्लड किंवा होल ह्युमन बॉडी तयार करू शकत आहे थ्रू एक्सपेरिमेंट. पण प्लांट मध्ये तसं नाही, आपण कुठलाही पार्ट घेऊन त्या एका छोट्याशा पार्ट पासून होल प्लांट रिजनरेट करू शकतो. पण त्याची नक्कीच तुम्हाला खूप सारे एक्सपेरिमेंट आणि खूप सारे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स वगैरे करायला लागतील. पण यू कॅन ऑप्टेन इन
plant. In case of a human or any other animals, this is not possible because we are not totipotent, we are pluripotent, and our capacity to regenerate all the cells from a single cell. So we can obtain whole plant through this type of a culture. Cell suspension culture consists of a cell aggregate dispersed and growing in moving liquid media. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की जो ऍग्रिगेटेड सेल फॉर्म आहे, जो आपला कॅलस आहे, तो डिसॅग्रिगेट करायचा आहे, तो डिस्पर्स करायचा आहे, तो सेपरेट करायचा आहे. हे एकमेकाला सिनोनिम्स आहेत, डिसॅग्रिगेशन, सेपरेशन वगैरे. तर जो ऍग्रिगेटेड किंवा क्लम्पी फॉर्म असेल, एकत्र गुच्छ जो आहे त्या सेलचा, तर तो आपल्याला सेपरेट करायचा आहे आणि त्याला त्या सेपरेट झालेला सेल डिस्पर्स करायचा. डिस्पर्स म्हणजे पसरवायचं. कशा पसरवायचं? म्हणजे ज्याच्यात की त्या ग्रो होणार आहेत, स्वतःला डेव्हलप करणार आहेत आणि त्या डिवाइड होत राहणार आहेत, मल्टिप्लाय होत राहणार आहेत. कारण की त्यांना त्यांचं जे खाद्य आहे, त्यांना जे हवं असणार सगळ्या गोष्टी आहेत, ते आपण ऑलरेडी त्या लिक्विड मीडियममध्ये प्रोव्हाइड करतोय. त्यामुळे त्या जर डिसॅग्रिगेशनच्या वेळेला त्या जिवंत तर ऑब्व्हियसली त्या स्वतःला तिथं ऍप करून घेतील आणि ग्रो व्हायला सुरू होतील. ठीक आहे. कळलं काय म्हणते ते? It is normally initiated by transferring piece of undifferentiated, that is a callus, and friable calluses to a liquid medium, which is continuously agitated by a suitable device. Agitate होणं म्हणजे कंटिन्युअसली ते फिरत राहणं. आपण मी तुम्हाला लास्ट टाइमच्या लेक्चरमध्ये सांगितले, आपण हे कशावर तयार करतोय किंवा कशावर एक्सपेरिमेंट परफॉर्म करतोय. तर लिक्विड मीडियम मध्ये आपण हा सगळा एक्सपेरिमेंट परफॉर्म करणार आहे. तर लिक्विड मीडियम मध्ये त्या सेल्स ची जी पोझिशन आहे किंवा जी कंडिशन आहे ती एक्झॅक्टली अपोजिट असायला पाहिजे कॅलस कल्चरपेक्षा. कॅलस कल्चरमध्ये काय आहे, तर ते स्टॅटिक मोशनवर किंवा स्टॅटिक कंडिशन मध्ये ते कल्चर आपण करत असतो किंवा एक्सपेरिमेंट रन करत असतो. तर त्याच्या बरोबर अपोजिट कंडिशन ह्या टाईपच्या कल्चरमध्ये असणार आहे. तिथं सॉलिड मीडिया वापरतो, इथं लिक्विड मीडिया वापरतो. तिथं स्टॅटिक कंडिशन आहे. स्टॅटिक म्हणजे स्तब्ध, एका ठिकाणी थांबलेली, एका ठिकाणी चालू असलेली प्रोसेस. तर त्याच्याबरोबर अपोजिट ह्या सेल टेन्शन मध्ये असणार आहे, इथं मूव्ह कंडिशन मध्ये असणार आहे. मुव्हिंग म्हणजे स्पिटेड झालेला, एजिटेड झालेला म्हणजे फिरत असलेला. तो फॉर्म आपण कशावर करणार आहे, जो आपला इन्क्युबेटर शेकर असतो त्या इन्स्ट्रुमेंटवर आपण हा होल एक्सपेरिमेंट कॅरी करणार आहे. थ्रू आउट आपला जो पूर्ण स्टार्ट टू एंड जो एक्सपेरिमेंट असणार आहे, तिथपर्यंत तुम्हाला कंटिन्युअसली एजिटेशन, कंटिन्युअसली त्याला शेकिंग द्यायचंय, जेणेकरून न्यूट्रियन्स त्यांना इझिली अवेलेबल झाले पाहिजेत आणि मुव्हिंग त्या लिक्विड मीडियम मध्ये. तरच त्या लार्ज क्वांटिटीमध्ये किंवा त्यांना जेवढं हवं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये दे कॅन कन्झ्युम द न्यूट्रियंट्स अँड प्रोड्यूस अवर डिझायर्ड प्रोडक्ट. सो cell suspension culture have also been started from sterile seedlings or imbibed embryo leaves by mechanical method. लास्ट टाइम मला कोणतरी क्वेश्चन विचारलेला की आपण डायरेक्ट लीफचा सेगमेंट नाही का यूज करू शकत किंवा काय होईल. तर मी तुम्हाला सांगितलेलं की लीफचा जर सेक्शन घेतला तुम्ही आणि तो तुम्ही यूज केला ह्या एक्सपेरिमेंटसाठी, तर आपण काय करणार आहे, चारही साईडनं त्याला कट देणार आहे. तर चार साईड फक्त तिथं एक्सपोज होणार आहे तुमच्या मीडियाला आणि त्या ग्रो होतील किंवा त्या कुजून जातील त्या लिक्विड मीडियम मध्ये. कारण की त्या टोटली इमर्ज झालेल्या असणार त्या लिक्विड मीडियम आत बुडलेले असणार आहेत आणि त्याच्यामुळे त्या कुजणार आहेत, त्याचं ग्रोथ नाही होणार आहे प्रॉपर. पण त्याला जर तुम्ही मेकॅनिकल मेथडनं डिसॅग्रिगेट केलं किंवा ब्रेक केलं तर त्यातल्या सेल सेपरेट होणार. जर तुम्ही आहे पीस जसा कॅलस ठेवणार आहात कॅलस कल्चरच्या वेळेला, तसा जर तुम्ही इकडे ठेवला तर तो कुजणार आहे. पण त्याला डिसॅग्रिगेट केलं, त्याला मेकॅनिकली ब्रेक केलं म्हणजे तुम्ही काय करू शकता, होमोजिनाइज करू शकता त्या लीफच्या सेक्शनला, म्हणजे किंवा एन्झाईमने त्याला ब्रेक करू शकता. अजून दुसऱ्या वेगवेगळ्या मेथड आहेत डिसॅग्रिगेशनच्या. तर त्या मेथडने तुम्ही त्या लीव्हच्या सेक्शनला जो 111 सेंटीमीटरचा आपण यूज करणार आहे फॉर द कॅलस कल्चर, तो तुम्ही वेगवेगळ्या मेथडनी ब्रेक करू शकता आणि
त्यातल्या सेल मग तुम्ही सेपरेट करू शकता आणि मग त्या तुम्ही यूज करू शकता फॉर द सेल सस्पेन्शन कल्चर. लाईकवाईज स्टराईल सीडलिंग. स्टराईल सीडलिंग म्हणजे जे समजा तुम्ही सीड जर्मिनेट केली आहे पीटीसीच्या लॅबमध्ये आणि ती सीड जर्मिनेशन करून जे आलेलं न्यू प्लांट असणार आहे, बेबी प्लांट म्हणू शकता त्याला किंवा ज्युवेनाईल प्लांट पण म्हणू शकता तुम्ही त्याला, ते जे प्लांट असणार आहे तुमच्या सीड जर्मिनेशनच्या एक्सपेरिमेंट मधनं तयार झालेलं होल प्लांट छोटस असू दे, पण ते जे नवीन तयार झालेलं स्टराईल कंडिशन मधलं प्लांट आहे त्याला सीडलिंग म्हणतात प्लांट मध्ये. तर ते स्टराईल प्लांट जे आहे जे पीटीसीच्या लॅबमध्ये तुम्ही उगवून आणले तर ते प्लांट तुम्ही यूज करू शकता फॉर दिस एक्सपेरिमेंट, कारण की तिथं त्या ऑलरेडी सगळ्या स्टराईल सेल असणार आहे. त्या थ्रू आउट रिजनरेट झालेलं जे प्लांट आहे सीडलिंग जे आहे त्यातला लीफ घ्या, रूट घ्या, स्टेज कुठलाही सेक्शन घ्या त्या होल प्लांटचा, कारण की तो लॅबमध्ये तयार केलाय तुम्ही, सीड पासून केलाय म्हणजे तो सीड ऑलरेडी तुम्ही स्टराईल करून घेतला एक्सपेरिमेंटसाठी आणि त्याच्यातनं जेव्हा नवीन काय म्हणतात कोंब फुटून नवीन झाड येईल तो ऑलरेडी स्टराईल असणार आहे, ते झाड ऑलरेडी स्टराईल असणार आणि त्याचा मग कुठलाही पार्ट तुम्ही कट करून त्याला मेकॅनिकली थोडंसं डिस्टर्ब करून किंवा ब्रेक करून तो तुम्ही यूज करू शकता फॉर द ग्रोथ ऑफ सिंगल सेल. Leaves or the other tissues can be gently grinded. जसं मी तुम्हाला म्हटलं जर लीफ घेत असाल तर त्याला तुम्हाला थोडं मेकॅनिकली किंवा अदर मेथडनं थोडंसं ब्रेक करायचं. त्याच्या अख्खा पीस 1 by 1 सेंटीमीटरचा तुम्ही नाही इमर्ज करू शकत. त्या 1 by 1 सेंटीमीटर तुम्हाला बरेचसे तुकडे तुकडे करायला लागतील, त्याला ब्रेक करायला लागेल, छोटे छोटे पार्ट्स त्याचे करून मग तुम्हाला ते टाकायला लागतील, जेणेकरून काय म्हणतात जास्तीत जास्त सेल सेपरेट झाल्या पाहिजेत त्या होल 1 by 1 सेंटीमीटरच्या सेक्शन मधनं. आणि जेवढ्या जास्त सेल सेपरेट होईल म्हणजे त्यातल्या काहीतरी सेल सिंगल फॉर्म मध्ये असतील आणि त्या सिंगल फॉर्म मधल्या सेल्स ग्रोथ व्हायला किंवा डेव्हलपमेंट व्हायला ते बाकीची कंडिशन फेवरेबल असेल. तर leaves or the other tissues can be gently grinded or a soft tissue can be broken up in a hand operated glass homogenizer. मला माहित नाही तुम्ही बघितलंय का नाही होमोजिनायझर, पण आपल्या लॅबमध्ये सुद्धा आहे ग्लास होमोजिनायझर. एक मॅग्नेटिक नाही म्हणजे इलेक्ट्रिकल रॉड असतो आणि आपल्या हँडमध्ये आपण तो ग्लास एक जार असतो छोटासा उभा, जशी आपली ट्यूब असते ना, ट्यूब म्हणजे जम्बो ट्यूब आणखी थोडीशी मोठी ट्यूब असण्यासाठी असते. तुम्ही तुमचा जो टिश्यू आहे प्लांट मटेरियल ते टाकू शकता, प्लस त्याच्यात थोडस स्टराईल वॉटर टाकायचं असतं आणि त्या होमोजिनायझरला म्हणजे जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे त्या डिव्हाइसला स्पेशल व्हायब्रेशन पर सेकंड काही व्हायब्रेशन त्यातनं पास होतात जेव्हा तुम्ही स्विच ऑन कराल. तर तेव्हा त्या व्हायब्रेशनमुळं त्या मेकॅनिकली जे आपण व्हायब्रेशन क्रिएट करणार आहे तर त्या व्हायब्रेशनमुळं जेव्हा एक मिनिट मी माझा व्हिडिओ चालू करते. हा तो जो होमोजेनायझर असतो एक अशी ग्लासची एवढ्या एवढ्या उंचीची ट्यूब असते, त्याच्या खालच्या सेक्शन मध्ये तुम्ही तुमचा प्लांट मटेरियल आणि त्याचा थोडासाच प्लांट मटेरियल ठेवायचा, पूर्ण ट्यूब नाही ठेवायचा, अगदी ट्यूबचा राहील असाच थोडासा तो तुमचा मटेरियल थोडस वॉटर. इथं आपण साठी करतो, प्लांट साठी करतो, म्हणजे तुम्हाला स्टरिलिटी जेवढी जास्त मेंटेन करता येईल तेवढी मेंटेन करावी लागेल. तर तुम्हाला स्टराईल डिस्टिल वॉटर आणि तो ग्लासचा जो जार आहे किंवा ती जी ग्लासचं डिव्हाइस आहे त्याला पण तुम्हाला ऑलरेडी स्टराईल करून द्यायला लागेल. तो जो इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरणार आहे होमोजिनायझर वापरणार आहे तो पण तुम्हाला 70% अल्कोहोलला वाईप आउट करून घ्यायला लागेल. त्याला बरचस मोठं एवढंच तर असतं ते डिव्हाइस आहे, तुम्ही ऑटोक्लेव्ह नाही करू शकता. तर त्याला तुम्ही 70% अल्कोहोलला वाईप करून घेऊ शकता आणि जेव्हा तुम्ही ऑन कराल त्याच्यानंतर एक नॉब असतो त्याच्यानुसार तुम्ही तो त्याचे व्हायब्रेशन जे आहेत ते तुम्ही इन्क्रीज करू शकता. तो जो ग्लासचा जो जार आहे किंवा ती जी ग्लास डिव्हाइस आहे तो आणि वरचा जो होमोजिनायझरचा रॉड असतो
तर त्यांची फिटिंग जी आहे ना ती एकदम परफेक्ट असली पाहिजे. त्याचं पर्टिक्युलर त्या रॉडच्या साईजनुसार तुमच्या ग्लासची साईज येते. कुठलाही ग्लासचा डिव्हाइस किंवा कुठलंही ग्लासचं मटेरियल तुम्ही त्या होमोजिनायझर सोबत यूज नाही करू शकत. त्याचं प्रिन्सिपल काय आहे की तो जो होमोजिनायझर आहे आणि यूज करणारा तुमचा ग्लासचा जो ॲपॅरेटस आहे तर त्यांच्यामध्ये थोडाही गॅप असला नाही पाहिजे. त्यांच्यात फ्रिक्शन जे होणार आहे तो खालचा ग्लासचा डिव्हाइस आणि वरचा रॉड जास्त व्यवस्थित चिटकले पाहिजेत एकमेकांना की त्या व्हायब्रेशनमुळं कामाने त्या ग्लास आणि त्या रॉडच्या मधनं तर बरोबर ते जेव्हा रॉड त्या ग्लासला इकडून इकडून सगळी चार बाजूला चिटकणार आहे एक परफेक्टली तर मध्ये ज्या आपल्या सेल्स आहेत त्याला कुठे जागा नाही आणि त्या चार साईडनं त्यामधल्या हा बोला तुमचा आवाज खूप ब्रेक होतोय. काहीच नाही कळते. होतंय. आवाज खूप ब्रेक होतोय. इकडे ना पाऊस चालू आहे त्यामुळे इंटरनेट नीट नाहीये इंटरप्शन आहे. तर आता येतोय? हा. जो ग्लास रॉड मी काय सांगत होते की होमोजिनायझर कसं परफॉर्म करते त्याचं फंक्शनिंग तर जो ग्लास रॉड आणि काय म्हणायचं ती होमोजिनायझर जे आहे तर समजा ही तुमची ग्लासची ट्यूब आहे आणि हा होमोजिनायझरचा रॉड आहे तर ते एवढ्या व्यवस्थित घट्ट चिटकून बसायला पाहिजे की ह्या दोघांच्या मध्ये जागा असायला नाही हवी त्यातनं एअर पास नाही झाली पाहिजे किंवा काहीच नाही जेव्हा तुम्ही ती मशीन चालू कराल आणि तो जो रॉड आहे तो गोल फिरत असतो जेव्हा तो ह्या ट्यूब मध्ये गोल फिरणार आहे तर तिथे जागा नसल्यामुळे ट्यूबची जी वॉल आहे ती ट्यूबची वॉल आणि हा रॉडची जी वॉल आहे तर त्या दोघांमध्ये घर्षण होणार आहे बरोबर आहे फ्रिक्शन्स तयार होणार आहेत आणि तिथं जागा नसल्यामुळे ती जी सेल आहेत आपले इव्हन ते अॅनिमल सेल असू दे प्लांट सेल असू दे किंवा बॅक्टेरियल इस्ट वगैरे काही पण असू दे सगळ्यांपासून जर तुम्हाला प्रोडक्ट सेपरेट करायचा किंवा प्युरिफाय करायचा किंवा त्या सेलला ब्रेक करायचे तर हे होमोजिनायझर वापरतात कारण की त्या दोघांमध्ये फ्रिक्शन होतं त्या रॉडमध्ये आणि ग्लास ट्यूबमध्ये तर त्यावेळेला आधीमध्ये जे काय सगळं मटेरियल येईल ते अक्षरशः पिसलं जातं आपण म्हणतो ना दोन ह्याच्यामध्ये पिसतोय किंवा वाटलं जातं तर तशा टाईपचं होतं ते कारण की त्याच्यात जराही गॅप नसतो अगदी नॅनोमीटर मध्ये गॅप आहे असं म्हणू शकता तर त्या आणि तो रॉड जसा जसा तुम्ही खाली वर करता तुम्हाला तो ग्लासचा जो डिव्हाइस आहे किंवा ॲपॅरेटस आहे तर त्याला तुम्हाला स्लोली अप किंवा डाऊन असं त्याचं मोशन करायला लागतं जेणेकरून तिथे जास्तीत जास्त व्हायब्रेशन फ्रिक्शन तयार होईल आणि जो आपला मटेरियल आहे जे काय मटेरियल आहे तर ते ब्रेक होईल जे त्या फ्रिक्शनमुळे आणि त्या रॉड आणि ग्लासच्या वॉलमध्ये ते अडकलं जाईल आणि काय म्हणतात ब्रेक होईल ह्याच्यासाठी होमोजिनायझर वापरतात त्याचा व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवर बघायला मिळेल तर लेक्चर संपल्यावर वेळ असेल तर बघून घ्या होमोजिनायझरचं फंक्शनिंग कसं असतं त्यासाठी तर होमोजिनायझर तुम्ही कुठल्याही टाईपचा कंपाऊंड तुम्हाला प्लांट सेल असो बॅक्टेरियल सेल असो यीस्ट असो इव्हन अॅनिमल टिश्यू कल्चर करत असाल तर तुम्हाला एखादा प्रोडक्ट पाहिजे त्याच्यापासून कारण की सेलच्या आतमध्ये हे सगळे प्रोडक्ट असतात बरोबर एक सेलच्या आतमध्ये तुमचा सायटोप्लाझम आहे तुमचे काय म्हणतात रायबोझोम्स आहेत तुमचे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे बाकी सगळे ऑर्गॅनेलिज आहेत आणि त्या ऑर्गॅनेलिजच्या मध्ये तुमचा प्रोडक्ट तयार होतो तर त्याला बाहेर काढण्यासाठी त्या प्रोडक्टला त्या ऑर्गॅनेलिज मधनं बाहेर काढायचं आहे आणि ऑर्गॅनेलिज मधनं बाहेर आल्यानंतर त्याला सेलच्या बाहेर काढायचं आहे बरोबर तर हे सगळं करण्यासाठी त्या सेलची वॉल ब्रेक झाली पाहिजे वॉल ब्रेक झाल्यानंतर आतले जे त्याचे ऑर्गॅनेलिज आहेत त्या ऑर्गॅनेलिज ब्रेक झाल्या पाहिजेत आणि मग तुमचा प्रोडक्ट तिथनं बाहेर पडणार आहे जर तुम्हाला तो ऑप्टेन करायचा असेल तर हे सगळं ब्रेक करण्यासाठी हे जे मधल्या वॉल्स आहेत त्या वॉल्स ब्रेक करण्यासाठी एक तर तुम्ही एन्झायमॅटिक मेथड वापरू शकता किंवा मेकॅनिकल मेथड वापरू शकता तर मेकॅनिकल मेथडमध्ये होमोजिनायझर ही एक टाईपची मेथड आहे ज्याच्यात त्या सेल्स आपण टिश्यू घेतलाय समजा एवढा 1 बाय 1 सेंटीमीटरचा तर तो जेव्हा त्या दोन हे जे पार्ट आहेत त्या होमोजिनायझरचे त्याच्यामध्ये जेव्हा तो अडकून फ्रिक्शनमुळे घासला जाईल तर तेव्हा तो ऑटोमॅटिकली ब्रेक होणार आहे छोट्या छोट्या पार्टमध्ये आणि त्याच्यानंतर जेवढे छोटे छोटे त्याचे पार्ट होतील तेवढंच तो सेपरेट होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही जर समजा तुम्ही एन्झाईम ऑप्टेन करत असाल त्या सेल्सपासून
तर त्याला तुम्हाला वेगवेगळ्या मेथड द्यायला लागतील, पुढच्या मेथड फॉलो करायला लागतील. पण इथं आपल्याला काय पाहिजे, फक्त सेल सेपरेट झालेला पाहिजे. तर तो 1 बाय 1 सेंटीमीटरचा लीफचा पीस तुम्ही ह्या इन्स्ट्रुमेंटमध्ये टाकल्यानंतर तो घर्षणामुळं ब्रेक होईल छोट्या छोट्या पीसमध्ये. त्यातल्या काही सेल्स डेड होतील हे ऑब्विस आहे, पण काही सेल जिवंत पण असतील. तर त्या जिवंत असलेल्या सेल्स तुम्हाला कल्चर करायचे आहेत, त्यांची ग्रोथ किंवा डेव्हलपमेंट तुम्हाला करून आणायची आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला तुमचा प्रोडक्ट मिळवायचा पुढचा. तर अशा प्रकारे तुम्ही होमोजिनायझर यूज करू शकता. जर तुम्हाला कॅलस न यूज करता बाकीच्या जर टिश्यू तुम्हाला यूज करायचे असतील तर यू कॅन यूज homogenizer to break those tissues or cells, not cells, tissues. This homogenate containing intact living cells, dead cells and cell debris. जसं मी सांगितलं, तुम्ही तो लीफचा पीस जर होमोजिनाइज केला तर ऑब्विस आहे की काही सेल्स डेड होतील, म्हणजेच तो डेड पार्ट असेल किंवा डेड सेल्स असेल, सेल डेब्रिस असेल. सेल डेब्रिस म्हणजे काय असणार आहे, जसं मी सांगितलं, एक सेल आहे, सेलच्या आत ऑर्गॅनिलीज आहेत आणि जेव्हा तुमच्या काही सेल्स डेड होणार आहेत तर फक्त सेल्स डेड होणार आहेत का, तर सेल्स तर डेड होतीलच, पण जर काही सेलचा सेल वॉल ब्रेक झाला तर त्यातल्या आतल्या ज्या ऑर्गॅनिलीज आहेत त्या बाहेर येणार आहेत त्या सेलच्या त्या होल सिस्टीम मधनं. तर तो जो एंडोप्लाझमिक रेटिक्युलम असेल किंवा मायटोकॉन्ड्रिया असेल किंवा आणखी बाकीच्या ऑर्गॅनिलीज असतील, त्या जेव्हा बाहेर येतील त्या सेल मधनं, तर तो म्हणजे बाकीचा सेल डेब्रिस असणार आहे. पण काही सेल फक्त डेड झाल्या पण त्यांची वॉल ब्रेक नाही झालेली, त्यातल्या ऑर्गॅनिलीज बाहेर नाही आल्या, तर त्या म्हणजे फक्त डेड सेल असतील. सेल डेब्रिस म्हणजे काय असतो, जो इंटरनल पार्ट आहे सेलचा, जेव्हा तो बाहेर येऊन त्या लिक्विड मध्ये इमर्स होईल, मिक्स होईल, तो म्हणजे सेल डेब्रिस. तर वन्स you have done the homogenization, then you can centrifuge that part and depend on the velocity of that particular material, you can get the 3 different section for as living cell, dead cell and cell debris. Cell debris is at the bottom side of that whole centrifuge tube. Dead one is the second one layer and the intact cells are floating in the whole liquid medium. So you can pull it out the all liquid medium. In that there are living cells and you can culture that living cells in a your nutrient medium. तर अशा प्रकारे तुम्ही जर कॅलस तुम्हाला यूज करायचा नसेल, दुसऱ्या टाईपच्या कुठल्याही टिश्यू किंवा सिडलिंग जे आपलं पीटीसीच्या लॅबमध्ये तयार झालेलं प्लांट आहे ते जर यूज करायचं असेल तर तुम्ही अशा टाईपचं त्याचं होमोजिनायझेशन करून काही सिंगल सेल्स ऑप्टेन करू शकता सुरुवातीला आणि मग त्यांना तुम्ही परत रिग्रो करू शकता त्यांची. This homogenate containing intact living cell, dead cell, cell debris is cleared by filtration and centrifugation and then transferred to moving liquid medium. जसं मी आता सांगितलं. An enzymatic method for isolation of a single cells by the use of pectinase which digests the pectin wall has also been employed. मी तुम्हाला मगाशी म्हटलं सेल ऑब्टेन करायच्या असतील तर एक तर एन्झायमॅटिक मेथड आहे किंवा मेकॅनिकल मेथड आहे. मेकॅनिकल मध्ये कोण येणार, होमोजिनायझेशन मेथड येणार. आणि एन्झायमॅटिक मेथड जर यूज करायचं असेल तर यू कॅन यूज द पेक्टिनेज एन्झाईम. त्या एन्झाईमचं नाव अंडरलाईन करून ठेवा तुमच्या नोटबुकमध्ये. इफ यू क्वेश्चन असा पण असू शकेल तुम्हाला, if you are interested to obtain a single cell culture through the enzymatic method, dash enzyme can be used. So there are different options, so you have to remember the pectinase is the only enzyme which you can use to digest the pectin wall of that particular cell or a tissue and you can get the single cell and then you can use that particular cell for the rest of your experiment. कळतं मी काय बोलते? क्वेश्चन खूप फास्ट सांगितलं. क्वेश्चन कुठल्याही शब्दात येईल पण पेक्टिनेज एन्झायमॅटिक मेथड जर यूज करायची असेल तर कुठलं एन्झाईम यूज करतात असा जर काही अशा मिनिंगचा काही क्वेश्चन असेल, शब्दरचना वेगळी असू शकते, पण एन्झायमॅटिक मेथडनं तुम्हाला सेल आयसोलेट करायच्या असतील तर कुठलं एन्झाईम यूज करतात असा क्वेश्चन असेल तर पेक्टिनेज का,
कारण की जी प्लांटची सेल वॉल आहे ती पेक्टिन पासून बनली आहे. तर पेक्टिनला तुम्हाला कट करायचंय, डिग्रेड करायचंय, डायजेस्ट करायचंय, तर पेक्टिनेज नावाचा एन्झाईम यूज करतात. तर ह्याच्यासाठी लॉजिक तुम्ही वापरू शकता की सेल वॉल कशाची बनली आहे, पेक्टिन. तर पेक्टिनला कट करायचंय किंवा डायजेस्ट करायचंय म्हणजेच पेक्टिनेज एन्झाईम यूज करणार. आणि मेकॅनिकल मेथडमध्ये कुठली मेथड वापरू शकता असा क्वेश्चन आला आणि बाकीच्या वेगवेगळ्या मेकॅनिकल मेथडची नावं दिली, तर होमोजिनायझेशन लक्षात ठेवा. कारण की तिथं काय होतं, त्या 2 पार्टचं होमोजिनायझेशन युनिट मधले जे 2 पार्ट आहेत, तो रॉड आणि तो ग्लासचं तुमचं डिव्हाइस, तर त्यामध्ये फ्रिक्शन होतं, घर्षण होतं आणि तिथं तुमचा जो टिश्यू आहे तो ब्रेक होतो आणि तुम्हाला तिथनं वेगवेगळे छोटे छोटे सेक्शन किंवा काही प्रमाणात सिंगल सेल्स पण तुम्हाला तिथं मिळतील. सोबतच तुम्हाला डेड सेल पण मिळतील, सेल डेब्रिज पण मिळेल, जो की तुम्ही इलिमिनेट करणार आहे, रिमूव्ह करणार आहे थ्रू सेंट्रिफ्युगेशन. आणि जो लिव्हिंग मटेरियल आहे, लिव्हिंग पार्ट आहे, तो तुम्हाला फर्दर एक्सपेरिमेंटसाठी यूज करायचा. कळतंय मी काय सांगते ते? येस मिस. तर आजच्या ह्याचं मी रिव्हिजन करते. इथं आपण थांबू आजच्या लेक्चरसाठी. तर आज काय बघितलंय आपण? अगेन वी हॅव डिस्कस विथ द होल कन्सेप्ट ऑफ सेल सस्पेन्शन अँड who achieved first success for the cell suspension culture. This may be over MCQ question. So you have to remember the name of a scientist, that is Herbert Land, and he obtained first success in 1902. Then which type of a mechanical method you can use for the obtaining or isolate the cells? So this may your answer should be homogenization method. And which type of enzyme you can use to isolate the cells? So pectinase is the enzyme which digests the pectin wall of that particular plant cells, plant tissue, and you can obtain the single cells. So these 3 questions you can mug up. So thank you for the today's attention. I think sir, सर आलेत वाटतं, निंबाळकर सर. तर पुढचं लेक्चर सर कंटिन्यू करतील. थँक्यू. मिस एवढा सिलेबस आहे ना एक्झामला? एक्झामला हो. माझा आजचा नाही, ह्याच्या आधीचा जो आपला युनिट कम्प्लीट झालाय तो युनिट आणि वीरधवल सरांचं जे युनिट असेल ते त्यांना विचारा, ते काय त्यांचा कुठला सिलेबस असेल. तर माझ्यासाठी म्हणाल तर जे पहिलं युनिट आहे त्या पहिल्या युनिटवर असेल आणि सर सांगतील ते सरांचं. मिस ते हे कशावर पाठवायचे असाइनमेंट? काय असाइनमेंट कशावर पाठवायचे? मेलवर पाठवायचे म्हणून सांगितलं मी तुम्हाला लास्ट टाइम. हां ठीक. चालेल. ओके, थँक्यू. सर तुम्ही कंटिन्यू करू शकता. हां ओके ओके ओके, थँक्यू. सर